नमस्कार रसिक मित्रांनो, कवितेवर बोलू काही या काव्यमंचाने आयोजित केलेल्या पावसाच्या कविता या कविता उपक्रमात मी कवी अरुण वी देशपांडे बौद्धन पुणे येथून आपल्याशी संवाद साधतोय। या उपक्रमात मी माझी स्वलिखित कविता सादर करतोय। शीर्षक आहे आला पावसाळा। आला पावसाळा म्हटलं की सगळ्या वातावरणात बदल होतो आणि सगळे चातकाप्रमाणे पावसाची वाट पाहत असतात आणि आपल्या जीवनात पावसाचं महत्त्व किती आहे हे आपण सगळं जाणताच आहे। तर माझी स्वलिखित कविता शीर्षक आला पावसाळा। ढग पांढरे पांढरे झाले बघा काळे काळे, ढग पांढरे पांढरे झाले बघा काळे काळे, आता गेला हो उन्हाळा आला पावसाळा कळे, आता गेला हो उन्हाळा आला पावसाळा कळे। काळजीने चेहरा कसा होता उतरून गेला, काळजीने चेहरा कसा होता उतरून गेला, चाहूल लागता पावसाची शेतकरी फुलून आला, चाहूल लागता पावसाची शेतकरी फुलून आला। नद्या विहिरी नाले, नद्या विहिरी नाले पाण्याने भरून आले, नद्या विहिरी नाले पाण्याने भरून आले, पिण्यासाठी आता पाणी, पिण्यासाठी आता पाणी, आले हो तहानलेले, आले हो तहानलेले। आली पावसाच्या संगे, आली पावसाच्या संगे हिरवाई चोहीकडे, आली पावसाच्या संगे हिरवाई चोहीकडे, रूप सुंदर सृष्टीचे, रूप सुंदर सृष्टीचे दिसते आता चोहीकडे, दिसते आता चोहीकडे। मित्रांनो, ही आला पावसाळा कविता माझ्या आबा आजी या बालकविता संग्रहातली आहे। पण पावसाळा हा सर्वांसाठी असतो, लहान थोरांसाठी, म्हणून ही पावसाळ्याच्या आगमनाची आनंदाची कविता मी आज या उपक्रमात आवर्जून सादर केली। आपल्याला ही कविता कशी वाटली? काव्यमंचाने आयोजित केलेल्या उपक्रमाला आपण सगळ्यांनी मिळून दाद द्यावी, माझ्या कवितेला अभिप्राय द्यावे आणि कवितेवर बोलू काही या काव्यमंचाला फॉलो करावं अशी मी टीमच्या वतीने आनंद करतो आणि टीमला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊन नव्या नव्या उपक्रमासाठी शुभेच्छा देतो। भेटूया असंच कवितेसह। नमस्कार।